हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण एकदम खुसखुशीत व मस्त असे शंकरपाळे कसे बनवायचे ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। इथे आपण मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे। पूर्णपणे गव्हाच्या पिठाचेच आपण इथे शंकरपाळे तयार करून घेतलेले आहेत। अगदी खुसखुशीत व मस्त असे हे होतात। त्यानंतर या पिठामध्ये अगदी थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहोत। त्यानंतर एका पातेल्यामध्ये अर्धा कप साखर आणि अर्धा कप दूध घेणार आहोत। साखर मेल्ट होईपर्यंत हे दूध आपण गरम करून घेणार आहोत। साखर मेल्ट झाली की लगेचच आपण गॅस बंद करून घेणार आहोत। जोपर्यंत आपले शंकरपाळे रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। तुम्ही बघू शकतात इथे शुगर मेल्ट झालेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत। त्यानंतर एका पॅन मध्ये आपण अर्धा कप तूप घेणार आहोत आणि अगदी कडकडीत असं गरम करून घेणार आहोत। पीठही आपण स्प्रेड करून घेणार आहोत आणि जे गरम केलेले तूप आहे ते पूर्ण पिठावर टाकून घेणार आहोत। तूप टाकून झाल्यानंतर हे आपण स्पूनच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत। व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तूप जेव्हा कोमट होईल तेव्हा आपण हे हातानेही व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत। बघू शकता तिथे तूप आपलं कोमट झालेलं आहे। आपण आता हे हाताने व्यवस्थित असं एकजीव असं करून घेणार आहोत। अगदी खुसखुशीत व चविष्ट असे हे शंकरपाळे तयार होतात। इथे आपलं तूप आणि पीठ एकजीव असं झालेलं आहे। चला आता आपण यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते टाकून डो तयार करून घेणार आहोत। इथे मिश्रण कोमट असतानाच आपण पीठ मळून घेणार आहोत। आपण जे बनवलेलं मिश्रण होतं ते टाकून जर डो अजून थोडासा कोरडा वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून थोडंसं कोमट दूध टाकूनही पीठ मळू शकतात। तुम्ही बघू शकता तिथे आपला डो रेडी झालेला आहे। यामधून आता आपण एक गोळा काढून शंकरपाळ्यांसाठी लाटून घेणार आहोत। आपल्याला हे शंकरपाळे जाडसर असेच लाटायचे आहे। जास्त पातळ लाटले तर ते कडक होतात, त्यामुळे आपण ही चपाती जाडसर अशी लाटून घेणार आहोत, म्हणजे आपले शंकरपाळे जे आहेत ते छान खुसखुशीत होतील। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान अशी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे आणि शंकरपाळे कट करून घ्यायचे आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही शेपमध्ये शंकरपाळे कट करू शकतात। इथे मी स्क्वेअर शेपमध्ये शंकरपाळे कट करत आहे। अगदी हेल्दी व मस्त अशी ही रेसिपी तयार होते। सगळे कॉर्नर्स कट करून झाल्यानंतर एकसारखे आपण यामधनं शंकरपाळे कट करून घेणार आहोत। इथे शंकरपाळ्याचे पीठ भिजवण्यासाठी आपण दुधाचा वापर केलेला आहे। तुम्हाला जर दुधाऐवजी पाण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकतात, पण दुधाचा वापर केल्यामुळे शंकरपाळ्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर येतो, त्यामुळे शक्यतो दुधाचाच वापर करा। हे सगळे शंकरपाळे आपले कट करून झालेले आहेत। हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। याच प्रकारे आपण सगळे शंकरपाळे रेडी करून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता इथे आपले सगळे शंकरपाळे रेडी झालेले आहेत। हे आता आपण तेलामध्ये टाकून फ्राय करून घेणार आहोत। तेल आधी चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत। शंकरपाळे तळताना अजिबात घाई करायची नाही, अगदी मंद आचेवर हे फ्राय करायचे आहे, म्हणजे जेणेकरून ते आतमधूनही व्यवस्थित असे तळले जातील। फास्ट गॅसवर जर तळले तर हे वरतून ब्राऊन होतात आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतात। त्यामुळे शंकरपाळे तळताना अगदी काळजीपूर्वक तळायचे आहेत।
शंकरपाळे तेलात टाकल्यानंतर 1 मिनिट तसेच फ्राय होऊ द्यायचे आहे। त्यानंतर कंटिन्युअसली हलवत राहून सगळ्या साइडने गोल्डन ब्राउन असे तळून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकतात इथे आपली शंकरपाळ्यांची एक बॅच फ्राय करून रेडी झालेली आहे। मस्त असा गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत आपण हे शंकरपाळे तळून घेतलेले आहेत। शंकरपाळे तळून झाले की ते कढईच्या तळाला सेटल व्हायला सुरुवात होते, तेव्हाच हे शंकरपाळे आपण काढून घेणार आहोत। याच प्रकारे आपण सगळे शंकरपाळे फ्राय करून घेणार आहोत। मस्त खुसखुशीत व गोल्डन ब्राउन असे हे आपले शंकरपाळे रेडी होतात। तर ह्या दिवाळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना फार आवडेल। ते बघू शकतात इथे आपले सगळे शंकरपाळे फ्राय करून रेडी झालेले आहेत। किती मस्त व सुंदर असे हे शंकरपाळे रेडी झालेले आहेत। तुम्हाला एक शंकरपाळा मी ब्रेक करून दाखवते। बघू शकतात इथे तुम्ही किती खुसखुशीत व मऊसूत असे आपले शंकरपाळे रेडी झालेले आहेत। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।